गर्दीच्या या कोलाहलात कुठेतरी हरवत चालली आहेत माणसं. जिवंत असल्याचा भास जरी असला तरी मनातल्या मनात संपत चालली आहेत माणसं. ओठांवर हसू घेऊन जगतायत, मनात वेदनांचं वादळ शांतपणे वाहत आहेत. सगळं ठीक आहे म्हणत जगासमोर उभे राहत आहेत, पण आतल्या जखमांनी रोजच तुटत चालली आहेत माणसं. गर्दीत नकळत दिसेनासी होत चालली आहेत माणसं. खरंच आतून मरत चालली आहेत माणसं, आतून मरत चालली आहेत माणसं.